नमस्कार, माझे नाव रिद्धी महेश निकटे. मी इयत्ता 5वी शिकते आणि मी आज तुम्हाला चित्रकलेचा उपक्रम पपेट दाखवणार आहे आणि त्याच पपेटद्वारे मी एक गोष्टही दाखवणार आहे. माझ्या गोष्टीचे नाव आहे कावळ्याची हुशारी. चला तर पाहूया. उन्हाळ्याचे दिवस होते. एका कावळ्याला फार तहान लागली होती. तो जंगलात इकडे तिकडे पाणी शोधत होता आणि नेमका तो ज्या जंगलात राहत होता तिथले सगळे तलाव कोरडे पडले होते. पण त्याला जीव घेणे तहानीने खूप त्रास होत होता. म्हणून त्याने ठरवले आणि तो उडत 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 शहरात आला. त्याला शहरात उडताना एका बंगल्याच्या शेजारी रांजण दिसली आणि तो रांजणाकडे गेला. बघतो तर काय, रांजणाचे पाणी खाली होते. त्याची चोच तिथपर्यंत पोहोचत नव्हती. तो विचार करू लागला, आता काय करायचे, आता काय करायचे. मग त्याला एक युक्ती सुचली. तो एक एक दगड घेऊन रांजणात टाकू लागला आणि हळूहळू पाणी वर येऊ लागले. आणि त्याने पाणी पिले. आणि मग तो परत उडत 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 जंगलात गेला. धन्यवाद. आणि मित्रांनो, या गोष्टीतनं आपल्याला असा बोध मिळतो की कधीही हार न मानता प्रयत्न करायचे. प्रयत्न केले की आपल्याला नक्कीच चांगले यश मिळते. या गोष्टीतून तुम्ही काय बोध घ्याल? मी तर या गोष्टीतून शक्तीपेक्षा युक्तिश्रेष्ठ हाच बोध घेतला आहे. नेहमी प्रयत्न करा. तुम्हाला त्या प्रयत्नाचे यश नक्कीच चांगले मिळेल. धन्यवाद.